अनंत टीदे रिफ्रेश हमी। या वर्षीचा नौसेना दिन न भूतो न भविष्यती असाच होईल आणि येथील पर्यटनाचा चेहरा मोहरा बदलून जाईल असा विश्वास भाजप जिल्हा उपाध्यक्ष विजय केनवडेकर यांनी व्यक्त केला। नगरपालिकेला घेऊन मामा वरेरकर नाट्यगृहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची नौदलाची परंपरा यशस्वी गाथा सांगणारं कलादालन या ठिकाणी शेवटच्या टप्प्यामध्ये मंजुरीसाठी भारतीय जनता पार्टीने आणून ठेवलेला आहे। त्याचे पूर्ण प्रोजेक्ट आपल्याकडे आहे। मग ह्या 4 ठिकाणकडचा व्यवस्थित विकास आता होत असताना मालवण शहराचे रस्ते तर होतच आहे, त्याचबरोबर कधी न होणारे मालवण शहरातले विद्युत पोल बदलणे, 11 kV लाईटच्या वायरी पूर्ण बदलून लाईन्स बदलणे, एवढं जर काम मालवणच्या विकासासाठी होत असेल आणि एवढं काम एका वेळी जर पहिल्यांदाच होत असेल याची पोटखूळ येणं असल्यामुळे हे ह्या प्रकारचा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे। तरी 4 डिसेंबरला होणारा नेव्ही डे न भूतो न भविष्यती असाच होईल आणि पूर्णपणे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनाचा 1 वर्षामध्ये चेहरा मोहरा बदलेल। कारण विशाखापट्टणम सारख्या भागामध्ये 5 लाख पर्यटक येत होते। माननीय मोदी साहेबांच्या प्रयत्नातून नेव्ही डे विशाखापट्टणमला झाला आणि आता 1 वर्षाला जर 35 लाख पर्यटक ज्या विशाखापट्टणममध्ये येत असतील तर मालवणमध्ये पर्यटनाची पंढरी असणारं गाव केवढ्या प्रकारे डेव्हलप होईल आणि हा पर्यटक 2 ते 3 दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक पर्यटन, बीच पर्यटन, ग्रामीण पर्यटन अशा 6ही अंगामध्ये डेव्हलप करण्याचा प्रयत्न माननीय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण करत आहेत आणि याला पूर्णपणे साथ मालवण शहराच्या आणि तालुक्याच्या विकासासाठी माननीय निलेशजी राणे देत आहेत। ज्याप्रमाणे माननीय नारायण राणे साहेब आणि माननीय सुरेश प्रभू साहेब राज्यसभेवर खासदार म्हणून गेले, पण आपल्या कर्मभूमीला ते कधीही विसरले नाही। आपापल्या मंत्रिमंडळाचा पूर्णपणे फायदा हा कोकणाला कसा होईल याचा परिपूर्णपणे प्रयत्न माननीय नारायण राणे साहेब आणि माननीय सुरेश प्रभू साहेबांनी केला आणि याचमुळे माननीय नारायण राणे साहेब 200 कोटीचं स्किल ट्रेनिंग सेंटर ओरोस येथे आणत आहेत। याला म्हणतात विकास। असा प्रोजेक्ट माननीय पंतप्रधानांकडे मागा आणि विकास करून घ्या। अशा बारीक सारीक कंप्लेंटी करणे हे लोकप्रतिनिधीचे काम नसून विकासाच्या दृष्टीने, रोजगाराच्या दृष्टीने सक्षम उभं राहणारं काम हे माननीय खासदारांकडून आम्हाला अपेक्षित होतं। कुठल्याही प्रकारचं झालेलं आपल्याला या 10 वर्षामध्ये दिसत नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।